नमस्कार, मी प्रणाली होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आज आपण पाहणार आहोत चिकन फ्राय। एकदम सोप्या पद्धतीने मी दाखवणार आहे आणि एकदम छान टेस्टी बनते ती रेसिपी। चला तर आता आपण सुरुवात करूया। इथे मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे। 10 ते 15 पीस घेतलेले आहेत। स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहे 3-4 वेळा। आणि आता आपण त्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार। 1.5 चमचा मीठ टाकते मी ते। 1 चमचा आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर पेस्ट। पाव चमचा हळद। 1 चमचा धनेपूड, एकदम छोटा चमचा आहे। अर्धा चमचा जिरेपूड। 1 चमचा दही घालायचा आहे। 1 ते 2 चमचे लाल गरम मसाला घालायचा आहे। कोणता पण मसाला घ्या तुम्ही। मी ते मालवणी मसाला घेतलेला आहे। तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल त्याने तुम्ही मसाला घ्यायचा आहे। आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया। चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण हे अर्धा तास मॅरिनेशनसाठी साईडला ठेवूया। अर्धा तास झालेला आहे। हे तुम्ही मॅरिनेशनसाठी 1 तास पण ठेवू शकता। आता आम्ही इकडे तेल तापत ठेवलेलं, तेल तापलेलं आहे। आपण आता हे चिकन फ्राय करून घेऊया। शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे। मंद आचेवर आपण हे फ्राय करून घ्यायचं आहे। चार ते 5 मिनिट झालेली आहेत। आता आपण दुसऱ्या साइडने फ्राय करून घेऊया। चार ते 5 मिनिटात हे चिकन तयार होईल। चिकन तयार झालेलं आहे। गॅस बंद करूया। मस्त छान रेसिपी बनलेली आहे। करून पहा आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।